ಗಿಂದ್ರ ಗಿಡತ ಗಿಂದ್ರ ಗಿಡತ ಗಿಂದ್ರ ಗಿಡತ ಕತ್ ಧೆಕಿಟ ಧಾತ್ರಕ ಧೆಕಿಟ ಗದಿಗ ನದಿ ನದಿ ನ ಕತ್ತಿಟ ಘೆಗತಿಟ ಧಾತಿಗ ಧೆಕಿಟ ಕತ್ ಗಿಂದ್ರ ಗಿಡತ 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 ಕತ್ ಧೆಕಿಟ ಧಾತ್ರಕ ಧೆಕಿಟ ಕತ್ತ ಗದಿಗ ನದಿ ನದಿ ನ ಘೆಗತಿಟ ಧಾತಿಗ ಧೆಕಿಟ ಕತ್ ಗಿಂದ್ರ ಗಿಡತ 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 जनकार मोरी पायलिया जनकार मोरी पायलिया जनकार मोरी त्रिशूर डमरुधर नीलकंठ शिव गिरिजावर थय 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 नाचत डम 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 डमरू जाव आयो महादेव शिव शंकर धा ओ आयो महादेव शिव शंकर धा ओ आयो महादेव शिव शंकर धा
gadi ginda gidi kata ginda gidi kata ginda da gadi ginda gidi kata ginda gidi kata ginda gadi ginda gidi kata ginda gidi kata ginda da gadi ginda gidi kata ginda gidi kata ginda gadi ginda gidi kata ginda gidi kata ginda da कृपया उपस्थितांनी विनंती आहे, कोणी उभं राहायचं नाहीये. ज्या ठिकाणी आपल्याला आसन व्यवस्था
नामा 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 असावे कल्याण जामुकी निदान पांडुरंगे जामुकी निदान जामुकी निदान पांडुरंगे पांडुरंगे आकल्प आयुष वावे दया तुला आकल्प आयुष वावे दया तुला माझिया सकळा हरीच्या दासा माझिया सकळा हरीच्या दासा आकल्प आयुष वावे दया तुला आकल्प आयुष वावे दया तुला आकल्प आयुष वावे दया तुला वावे दया तुला वावे दया तुला पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय सगळ्यांच्या टाळ्यांचा ठीक आहे एकदा. साक्षात आपण पंढरपुरात असल्याचा साक्षात्कार आजच्या या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला होतो. पंढरपूरचा पांडुरंग साक्षात आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आजच्या कार्यक्रमासाठी येतो. यासारखं दुसरं मोठं भाग्य आपल्या कुठच्या वारकऱ्याचं नसेल. एक टाळ्यांचा गजर प्रत्येकाच्या हातातून अपेक्षित. एकदा पांडुरंग नावाचा जप तुमच्यातून सुद्धा येऊ द्या. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी. पंढरीच्या विटेवरी हरी उभा राहिला पंढरीच्या विटेवरी हरी उभा राहिला हरी उभा राहिला सखा उभा राहिला पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. धन्यवाद. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव. बोला श्री पंढरीनाथ महाराज की. रामकृष्ण हरी माऊली. सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचा आणि आमच्या संदीप दादांचा रामकृष्ण हरी. वाद्यवृंदांच्या कौतुकासाठी एकदा शेवटच्या आणि कुठच्याही प्रकारचा मनातील स्वार्थ सगळा बाजूला ठेवून जास्तीत जास्त जोरदार टाळ्या. उत्तम सादरीकरणाची उत्तम पोचपावती उपस्थित आमच्या प्रत्येक माऊलीकडनं तुम्हाला मिळाली. सगळ्या माझ्या उमद्या नवोदित वाद्यवृंदांना आपल्या पुढील कारकिर्दीसाठी आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी आणि भाजपाचे उभरतं युवा नेतृत्व. मी उभरतं अशासाठी म्हटलंय की आपल्या देशाचे पंतप्रधान ज्यांच्या माध्यमातून आपला विकसित भारत घडत असताना अनेक नाविन्यपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय
घेतले गेले आणि आपण प्रत्येक जण त्याचे साक्षीदार आहोत. केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे निर्णय न होता आपला हिंदू धर्म हा सुरुवातीलाच म्हटलं की विचारांची देवाणघेवाण करणारा आपला हिंदू धर्म आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये विचारांचं सामर्थ्य आणि आपण विचारांच्या माध्यमातून आपण समाज प्रबोधन करू शकतो. आणि आपल्या हिंदू धर्माची ओळख ही आज आणि काल कोणी निर्माण केली नाही, तर ही आपल्या संत महात्म्यांनी अगदी शेकडो वर्षापूर्वी निर्माण केलेली आहे. आणि भगवंताचं नामस्मरण करता करता आपल्या या भजन सेवेतून त्यावेळी आपल्या समाजामध्ये समाज प्रबोधनाचं सुद्धा कार्य या सगळ्या वारकरी संप्रदायातील संत मंडळींकडून झालेलं आहे. दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर आपल्या वारकऱ्यांनी आपल्या संतांनी केवळ भगवंताचं कौतुक नाही केलं. बघा, उत्तम अशी अभंगाची सादरीकरण झाली आहे. केवळ परमेश्वराकडे मागण्यासाठी किंवा परमेश्वराकडे कौतुक करण्यासाठी या संतांनी आपल्या अभंगाची निर्मिती केली नाही, तर अनेक वेळा बऱ्याच संतांनी त्या पांडुराकडे आपला रुसवा देखील व्यक्त केलाय. आणि असा आपल्याला अध्यात्माचा इतिहास लाभलेली आपली हिंदू संस्कृती आणि याच विचारांची निगडीत असलेल्या विचारांना चालणाऱ्या हिंदू संस्कृतीचा एक वसा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचं भाजपाचं नेतृत्व, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून अविरत सुरूच आहे. आणि त्यांच्याच कार्याची रुजवात आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः सावंतवाडी मतदारसंघापासून त्याची सुरुवात होते. सावंतवाडी मतदारसंघ म्हटल्यानंतर सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामाळ या विधानसभा मतदारसंघाचा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आपल्या नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वानं प्रेरित होऊन आणि आपले सर्वांचे लाडके आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रभावशाली कार्याने प्रभावित होऊन हे संदीप भावांच्या माध्यमातून उभरतं युवा नेतृत्व आपल्याला प्रत्येकाला लाभतं. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळ्या माऊलींचा अर्थात आपल्या प्रत्येक भजनी मंडळाचा सन्मान करणार आहोत. आपल्या घरामध्ये असलेली वाद्य जी पारंपरिक आहेत त्यामध्ये टाळ असेल, मृदुंग असेल, तबला असेल, ज्याच्या घरामध्ये या वाद्यांचा नाद असतो किंवा ज्याच्या घरामध्ये ही वाद्य असतात त्यांच्या घरामध्ये साक्षात सरस्वतीचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि साक्षात पांडुरंग रूपी त्या वाद्याची पूजा आपण प्रत्येक जण वारकरी, प्रत्येक भजन प्रेमी किंवा प्रत्येक आपण माऊली करत असतो. आणि आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून खरंच आम्ही आमचं भाग्य समजतो, संदीप दादांचं भाग्य समजतो की या कार्यक्रमाच्या माध्यमातून केवळ हे दान नाही तर एक सेवा आहे. ही सेवाभावी वृत्ती आहे आणि ही सेवा साक्षात पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आगमन होईल. आपण जल्लोषात आजच्या या सोहळ्यामध्ये त्यांचं स्वागत करणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे दीप प्रज्वलित करून आजच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ करू आणि त्यानंतर आपण वाटपाच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. अशी या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आहे. माऊलीची मागे सगळी आमची मंडळी उभी आहेत ना, कृपया आपल्याला आसन व्यवस्था आहे, आपण पुढे या. प्रत्येकाला आपण खुर्ची देण्याची जबाबदारी या ठिकाणी सांभाळतोय. कारण प्रत्येकाचा आदर आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि हा आदर करण्याची सगळ्यात जास्त विनंती आम्हाला आहे संदीप दादांकडून की कोणी मला माणूस उभा दिसता का म्हणजे खुर्च्या किती लागू दे, आपण प्रत्येकाची व्यवस्था करू. हा संदीप दादांनी मला दिलेला शब्द आहे आणि संदीप दादांचा हा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते ती कधीच न पुसणारी असते. संदीपजींच्या माध्यमातून, संदीप दादांच्या माध्यमातून आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उपक्रम घेतले जातात. बरेच उपक्रम तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. नेहमीच प्रत्येक उपक्रमाची खडानखडा माहिती आपल्या माध्यमांच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत पोहोचवली जाते. आणि संदीपजींचे जे निर्णय असतात, आमच्या संदीप दादांचे जे निर्णय असतात ते नक्कीच ऐतिहासिक काहीतरी वेगळे देणारे असतात. त्याची
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जर उदाहरणं द्यायची झाली तर आवर्जून मी 2 उदाहरणं नक्कीच देईन की गेल्या वर्षी आपल्या याच सावंतवाडीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली FC फुटबॉल सावंतवाडी स्पर्धा घेण्यात आली होती. भव्य दिव्य स्वरूपाची स्पर्धा होती. सावंतवाडीच नव्हे तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिली ही स्पर्धा आणि ती राज्यस्तरावर खेळवली गेली होती. आणि हा ऐतिहासिक सण आमच्या प्रत्येक क्रीडापटूनं त्यावेळी पाहिला होता. त्यानंतर नुकताच झालेला आपला दहीहंडी उत्सव आपल्या सावंतवाडीच्या RPD म्हणजेच राणी पार्वती देवी हायस्कूलच्या भव्य अशा पटांगणामध्ये अगदी भव्य दिव्य स्वरूपाची आपण अध्यात्म बाजूला ठेवूया. कोणी
कार्यक्रमासाठी सन्माननीय पालकमंत्री मार्गस्थ झाले आहेत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये त्यांचं या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर आपण शुभारंभ करणार आहोत. तत्पूर्वी संकल्प क्रिएशन कुडाळ यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या तुम्हाला पंढरपूरच्या पांडुरंगाचा साक्षात्कार घडून देणारी वारी आपल्या समोर सादर करण्यासाठी आमचे वारकरी कलाकार सज्ज होत आहेत. संकल्प क्रिएशन कुडाळच्या माध्यमातून आपल्या समोर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सादर करतोय दिंडी अर्थात वारकरी नृत्य. एकदा जोरदार टाळ्या या आपल्या दिंडी नृत्यासाठी.
सगळ्या आमच्या वारकरी मित्रांनी देऊया. हा गौरव आहे आपल्या वारकरी संप्रदायाचा, हा गौरव आहे आपल्या उपस्थित वारकऱ्यांचा. भारतीय जनता पार्टी आयोजित आणि भाजपाचं युवा नेतृत्व सन्माननीय संदीपजी गावडे यांच्या संकल्पनेतून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील भजनी मंडळाला आपण आजच्या या सोहळ्याच्या माध्यमातून भजनी साहित्याचं वाटप करतो आणि या सुंदर अशा वारकरी नृत्यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक उपस्थित सर्व माझ्या भजनी मंडळातील सदस्य अर्थात सर्व भाऊजींना माझी विनंती असेल मी निवेदक शुभम धुरी अगदी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतोय. अजून जर सुरुवातीला जी मंडळी उभी आहेत कृपया आपल्याला विनंती आहे हॅलो सर, जर भजनी मंडळातील मंडळी असतील तर आपण पुढे आसनस्थ होऊन घ्या. पदाधिकारी वगळता जर भजनी मंडळातील मागे जर कोणी मंडळी उपस्थित असतील तर त्यांना विनंती आहे की कृपया आपण पुढे आसनस्थ होऊन घ्यायचं आहे. आपल्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे.
एक नेत्रदीपक असा क्षण आज आपण भारतीय जनता पार्टी आणि संदीप दादांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतो आहोत. एक मोठी गर्दी, ही नुसती गर्दी नाही तर आमच्या वारकऱ्यांची वर्दी आमच्या समोर आसनस्त झालेली आहे. आणि याच वर्दी समोर आज हा दर्दी कार्यक्रम करत असताना आमचं सुद्धा प्रत्येक कलाकाराचं आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं आणि संरक्षक संदीप दादांचं देखील ऊर भरून येते. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि संदीप दादांच्या वतीनं आपले सगळ्यांचे एका मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. कारण गणेश चतुर्थीचा सण अगदी पुढच्या 3 दिवसावर येऊन ठेपलाय. प्रत्येकाच्या घराघरामध्ये गणेश चतुर्थीची जय्यत तयारी सुरू आहे. कारण जसं श्रावण महिना सुरू होतो तशीच आपण लगेचच भाद्रपद महिन्याची चाहूल लागायच्या आधी आपल्या गणपतीच्या बाप्पाच्या स्वागताच्या तयारीला सुरुवात करतो. आणि हीच झाडलोट, हीच रंगरंगोटी प्रत्येकाच्या घरात होत असताना आपण अनपेक्षित सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. त्याबद्दल खरंच एकदा पुनश्च भारतीय जनता पार्टी आणि संदीप दादांच्या माध्यमातून आपले मनस्वी आभार आणि स्वागत देखील. आजच्या या सोहळ्यामध्ये आपण सावंतवाडी, वेंगुर्ले आणि दोडामार्ग अशा 3 तालुक्यातील ज्या भजनी मंडळांनी आपले अर्ज आमच्याकडे या ठिकाणी पक्षाकडे सादर केले त्यानुसार आपण हे वाटप करतो. आणि या लाभामध्ये आपल्याला एक पकवाज मृदुंग, एक तबला जोडी आणि टाळ असं साहित्य आपण आता थोड्याच वेळात सन्माननीय चव्हाण साहेबांच्या हस्ते वितरित करणार आहोत. आणि भाजपा पदाधिकाऱ्यांचं म्हणा किंवा प्रत्येकाचे लक्ष आहे ते आपल्या पालकमंत्री चव्हाण साहेबांच्या आगमनाकडे. कारण त्यांच्याच हस्ते आपण या प्रत्येक मंडळांचा हे साहित्य देऊन सन्मान करणार आहोत. आणि एखाद्या मंत्री महोदयांच्या हस्ते आपल्याला सन्मान स्वीकारायला मिळणं हे सुद्धा प्रत्येकासाठी एक गौरवास्पद असतं, तितकंच उत्सुकता वाढवणार असतं. कारण आपले प्रतिनिधी म्हणून आपण या सगळ्या मंत्री महोदयांना आपण मंत्रालयापर्यंत पाठवत असतो. आणि रवींद्रजी चव्हाण सुद्धा हीच आपुलकी जपतात की आपल्या प्रत्येक जनमानसात मिसळणारं असं भाजपाला लाभलेलं एक एक नेतृत्व म्हणजेच आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आहे. अगदी सर्वसामान्य राहणीमानात सुद्धा तितकाच उठून दिसणारा नेता अशी देखील आपल्या चव्हाण साहेबांची ओळख आहे. चव्हाण साहेबांचं जितक्या शब्दात मी कौतुक करेन तितकेच शब्द माझ्याकडे अपुरे पडत जातील असं भाजपाचं एक तडफदार, शिस्तबद्ध आणि सर्वसामान्यांना मानणारं नेतृत्व अर्थात सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आजच्या या सोहळ्यामध्ये आगमन होईल. कृपया मान्यवरांना आश्वस्त होण्यासाठी सिद्धेश अनिकेत आसोलकर संयोजकामधून कोण आपल्या हिंदू संस्कृतीनुसार स्वागत करतोय. कृपया जे पुढचे कोच आहेत ते साहेबांसाठी आपण मान्यवर मध्ये खाली आसपास होतील सर्व फक्त अगदी 5 मिनिटांसाठी ते कोच आम्हाला उपलब्ध करून द्यायचे. या ठिकाणी सन्माननीय भाजपाचं तडफदार नेतृत्व, इतकंच साधेपणानं राहणारं नेतृत्व आमच्या
संदर्भात सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सर्व आमच्या मान्यवर मंडळींना आसनस्थ होण्याची विनंती आपण सर्वप्रथम आजच्या व्यासपीठाच्या समोर आसनस्थ होतोय. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं आणि भाजपाचं उभरतं युवा नेतृत्व सन्माननीय संदीप दादा गावडे यांच्या संकल्पनेतून आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील भजनी मंडळांना भजन साहित्य वाटप कार्यक्रमामध्ये उपस्थित आमचे सर्व प्रमुख मान्यवर, त्याचबरोबर उपस्थित भाजपाचे सर्व पदाधिकारी
मुलांना आजच्या या सोहळ्याला शुभारंभ करायचा आहे. सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करतोय. सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते आजच्या या सोहळ्याचा शुभारंभ होतो. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. नेहमीच आपल्याला अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा आणि अंधाराच्या वाटेवर पिण्याचा नवचैतन्याचा प्रकाश दाखवणारा दीप प्रज्वलित करून आपण आजच्या या सोहळ्याला प्रारंभ करतो. आजच्या या सोहळ्याचा शुभारंभ करतो. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन संपन्न करतो. भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि ही संकल्पना ज्यांनी मांडली ते युवा नेते सन्माननीय संदीपदा गावडे यांची संकल्पना आजच्या या सोहळ्याच्या माध्यमातून अगदी तंतोतंत सत्यात उतरवताना आपण पाहतो. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की अखंड महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण जगानं ज्यांच्या नावाची दखल घेतली आणि आराध्य दैवत म्हणून स्वीकारलं ते वीर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला देखील आपण वंदन करतो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अरे जय. धन्यवाद. यानंतर आपण भारत माता पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि त्या प्रतिमेचं देखील पूजन केलं आहे. यानंतर मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी आसनस्थ होऊन घ्यायचं आहे. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती. यानंतर आजच्या या सोहळ्यासाठी आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी उपस्थित असलेले सन्माननीय पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आपण या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करणार आहोत. भारतीय जनता पार्टी आणि संदीप दादांच्या माध्यमातून हा सन्मान केला जातोय. मी चव्हाण साहेबांना विनंती करतोय की आपण आपला सन्मान या ठिकाणी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं स्वागत होतंय. सोबत आपण सन्मान देखील करतोय. या सन्मानाला उत्तर देता आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया आणि साहेबांच्या माध्यमातून आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी असेच उत्तरोत्तर प्रयत्न राहो अशी आपण त्यांच्याकडे सदिच्छा व्यक्त करूया आणि नक्कीच ती सदिच्छा ते पूर्ण करतील. त्याचबरोबर इतरही मंडळींचं आपण स्वागत करणार आहोत. तत्पूर्वी आपण असा आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम म्हटल्यानंतर पांडुरंगाची एक सुंदर मूर्ती साहेबांना भेट स्वरूपात दिली जाते आणि तितक्याच आदरानं आणि तितक्याच भक्तिभावानं साहेब ती मूर्ती स्वीकारतात. त्यानंतर आपण इतरही मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. मी संदीप दादांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते इतर मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो. सन्माननीय भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, विधानसभा अध्यक्ष राजनजी तेली साहेब, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजू तडवी साहेब, संजू परब साहेब, त्याचबरोबर
उद्यापासनं या सर्व मंडळांना जे साहित्य आहे ते उपलब्ध असेल. आम्ही सातत्याने हा पार्टी म्हणून प्रयत्न करत असतो की वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवायचे आणि हे संपूर्ण संघटन हे सोबत असल्यामुळे असे उपक्रम हे चांगल्या पद्धतीने राबवताना आपल्याला दिसतात. मी माझे 2 शब्द संपवतो आणि मला विनंती द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद. हॅलो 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 धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याकडे वळतो, कारण साहेबांना पुढच्या दौऱ्यासाठी जायचं आहे आणि थोडं आपण कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये बदल करून सन्माननीय चव्हाण साहेबांना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमामधील उपस्थित सर्व आमच्या वारकरी माऊलींना आपल्या शब्दातून या ठिकाणी संबोधन करायचं आहे. हॅलो साऊंड. हॅलो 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 सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पुंडलीक वरदे, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ महाराज की. भारतीय जनता पार्टीच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामधील सर्व भजनी मंडळातील सर्व इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपल्यामध्ये जास्त वेळ न राहता खरं तर या व्यासपीठावरील असणाऱ्या प्रत्येकाचं मनपूर्वक धन्यवाद यासाठी देतो की हा जो भजनी मंडळाबरोबर एक सुसंवाद साधण्यासाठी संदीप गावडे आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी जो एक प्रयत्न केला आहे, 150 ते 200 वेगळ्या वेगळ्या गावातील असणाऱ्या या मंडळांपर्यंत पोहोचणं, संघटनात्मक दृष्ट्या पोहोचणं खरं तर हे काही सोपं काम नाही, असं माझ्यासारख्या एका भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या, संघटनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटतं. आज व्यासपीठावरील सर्व प्रमुख या विधानसभेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. या सर्वांनी केलेले अथक प्रयत्न आणि त्यामुळेच हे सहजपणे शक्य आहे. खरं तर आपल्याला माहित आहे की या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर एक असाच प्रयत्न जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गेल्या वर्षी मी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जिल्हा परिषदेमध्ये असणारे निधी, एखाद्या उपक्रमासाठी असणारा निधी हा तुटपुंजा निधी, आणि मग मला आठवतं की हजारो भजनी मंडळांनी त्यावेळेचे असणारे सीओ नायर साहेब, मी दोडामार्ग मध्ये एका कार्यक्रमाला जात होतो आणि कार्यक्रमाला जात असताना मी माझ्या मनामध्ये एक भाव निर्माण झाला की आपण या सिंधुदुर्गामध्ये अशा काही प्रथा आणि परंपरा सुरू करायला हव्यात की ज्या परंपरेमुळे
एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असावं. नायर साहेब म्हणाले की सर करने के लिए कुछ तकलीफ नहीं, परंतु हे कसं काही शक्य होईल. त्यांनी त्यावेळेला तो प्रयत्न केला आणि हजारो भजन मंडळांनी त्यावेळेच्या काळामध्ये नोंदणी केली. ते पुन्हा म्हणाले की सर आता काय करायचं. मी म्हणालो लॉटरी काढली पाहिजे. आणि त्यावेळेला काही लोकांनाच, मोजक्या लोकांनाच लॉटरीच्या माध्यमातून हे साहित्य भजनी मंडळाला देण्यासाठी त्यावेळेला शक्य झालं. पण मी असं म्हटलं की या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये अशी स्पर्धा झाली पाहिजे. राजकारणाबरोबर समाजकारण हे फार गरजेचं आहे. खोट्या खोट्या गोष्टी अनेक जण सांगतात, परंतु प्रत्यक्षात जर या सगळ्या गोष्टी जर अनुभवायला लागलो तर काय होऊ शकतं. आणि त्यावेळेला आम्ही ज्या मोजक्या लोकांना ज्यावेळेला या भजनी मंडळांना साहित्य दिलं, त्यावेळेला प्रत्येकाला नवीन नवीन संकल्पनेच्या माध्यमातून पुढे जायचं असतं. खरं तर मी संदीप गावडे आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक यासाठी करेन. यावेळेला जिल्हा परिषदेने सुद्धा तो उपक्रम चालू ठेवला, परंतु स्वतःच्या सरकारी योजनेतून उपक्रम करणं हे अतिशय सोपं असतं, परंतु स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या खिशाला एक वेगळ्या पद्धतीने, खिशात ज्याला हात घालणं म्हणतात, मनाचा मोठेपणा ज्याला लागतो, मनाचा मोठेपणा दाखवत संदीप सारख्या आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी आज या सावंतवाडी विधानसभेमध्ये हे जे साहित्याचं वाटप करण्याचं ठरवलं. मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या विचाराला साजेसं असं काम आज त्यांनी चालू केलं, म्हणून मी त्याचं कौतुक करतो. खरं तर भारतीय जनता पार्टी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करते. आदरणीय बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगितलं की राजकारण तेवढंच करा, समाजकारण हे जास्त असलं पाहिजे. राजकारण तेवढंच करा, समाजकारण जास्त असलं पाहिजे. आणि अटलजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हिंदुत्व आणि हिंदुत्वाची साथ ही फार महत्वाची असली पाहिजे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही. हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला सर्वांना जे आवश्यक आहे, अनेक जण पाहतात, अपॉर्च्युनिस्ट असतात संजू परब की जे वेळच्या वेळी पाहून हिंदुत्व बदलणारे अनेक जण आम्ही पाहिले. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या नेतृत्वामध्ये हिंदुत्व काय असतं हे समजणारे हे व्यासपीठावरील आम्ही सांगितले. आणि म्हणून आज व्यासपीठावरती ती क्लिप बघत असताना मनामध्ये लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा सावंतवाडी विधानसभेतला कार्यकर्ता किती परिपक्व आहे की त्याने त्याच्यामधलं काय घेतलं. नरेंद्र मोदीजींचं हिंदुत्व, विकासाचं असणारं राजकारण आणि या समाजकारणाबरोबर काय काय आवश्यक आहे, या सिंधुदुर्गामध्ये कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला काय चालण्यासाठी करावं लागेल, इथल्या असणाऱ्या युवकांसाठी खोट्या आश्वासनांची गरज नाही. मी पुन्हा संदीपचं यासाठी कौतुक करेन. पंचायत समितीमध्ये काम करत करत त्याने सुद्धा त्या पंचक्रोशी मधील असणाऱ्या युवकांना तयार करण्याचं काम एकदा कधीतरी, पत्रकार बंधूंनो, एकदा कधीतरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मूळ कार्यकर्ता
कोणत्या कोणत्या पद्धतीने काम करतो हे जरा जाऊन त्या गावागावामध्ये तपासलं पाहिजे. त्या पंचक्रोशीमध्ये भारतीय जनता पार्टी अशीच वाढली नाही किंवा भारतीय जनता पार्टीवरती विश्वास त्या भागातील नागरिकांनी असाच ठेवला नाही. अटलजींच्या नेतृत्वामधील अटलजींचा विचार घेऊन एखादा उद्योग तयार करणं सोपं काम नाही. 100 ते 150 त्या भागातील असणाऱ्या नागरिकांना सुद्धा रोज नित्य नेम रोजगाराची संधी प्राप्त करून देणारा हाच तो छोटासा कार्यकर्ता आहे. याच्यासाठी मला समाधान वाटतं. अनेक विषय सांगता येऊ शकतील. राजकारणामध्ये अनेक माणसं असू शकतात. आश्वासन देणं सोपं आहे, परंतु आश्वासनाची पूर्ती करणं फार कठीण काम असतं. अनेक गावं आहेत, गेळे असेल, चौकुळ असेल, ही सगळी गावं वंचित आहे. अनेक दिवसापासून काही विषयासाठी या सगळ्यांना न्यायाच्या भूमिका आणि मग त्यासाठी त्या गावासाठी मला काय करता येऊ शकतं हे सगळं करणं आणि त्याच्या पाठीशी एक विचारधारा कायम ठेवणं हे काम भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही व्यासपीठावरील सर्वजण करतो. रवींद्र चव्हाण हा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं, कार्यकर्त्याला ताकद देणं आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे असणारा प्रत्येक तो व्यक्ती त्याला त्याच्या पूर्ण क्षमतेने मदत करणं हे काम गेली वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीने केलं. आणि म्हणूनच 2 खासदारांपासून सुरू झालेला हा जो भारतीय जनता पार्टीचा प्रवास आहे ना, हा प्रवास अखंडपणे आपण पाहतात. पूर्ण देशभरामध्ये जो ताकदीने उभा राहिला तो एकमेव कारणासाठी उभा राहिला आणि तो म्हणजे राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व याची जोड होती आणि म्हणूनच तो निर्माण झाला. त्यामुळे भारतीय जनता पार्टी कळणं किंवा भारतीय जनता पार्टीचा विचार करणं हे सोपं काम नाहीये. हे समजणं आणि त्याची क्षमता समजणं हेही सोपं काम नाही. मला बरंच बोलता येऊ शकतं, बोलायला मी फार बोलतो. एक वैचारिक घडण असणारा कार्यकर्ता असल्यामुळे मला बरंच बोलता येऊ शकतं. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीच्या या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी या सावंतवाडी विधानसभेमध्ये पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीचा विचार हा प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये रुजवला आहे. 95 ग्रामपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा हा राष्ट्रीयत्वाचा विचार जगला आहे, हा हिंदुत्वाचा विचार जगला आहे. आणि म्हणूनच आज एवढ्या मोठ्या संख्येने या सर्वांनी केलेल्या मेहनतीमुळे वेगवेगळ्या विचाराबरोबर जगणारे, वेगवेगळ्या भाषेबद्दल वेगवेगळ्या समाजामध्ये राहणारे प्रत्येक जण एकत्र काय येतात, कारण राष्ट्रीयत्वाची जोड असणारा हा एकमेव विचार घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता चालतो. मला खात्री आहे आणि मला विश्वास सुद्धा आहे या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी ही जी एकजूट किंवा ही जी संघटनेची असणारी ताकद जी वर्षानुवर्ष तयार केली आहे, या ताकदीवरतीच या लोकसभेमध्ये आदरणीय नारायण राणे साहेब हे सुद्धा खासदार झाले. हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे सोपं काम नाही आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या 2 वर्षांमध्ये ज्या पद्धतीने विकासाच्या कामाला गती देण्याचं काम करण्यात आलं, हा पूर्वीचा काळही आपल्याला माहित आहे. 2-2.5 वर्ष कशा पद्धतीने कामाला खीळ देण्याचं काम हे गेलं सरकार करत होतं. परंतु हे सरकार सामान्य माणसांचं सरकार आहे, सामान्य माणसांचं हित जपणारं सरकार आहे, प्रत्येक त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणारं सरकार आहे. हे सरकार
आणि या सरकारच्या जोडीला असणारा हा भारतीय जनता योजना प्रामाणिकपणे या गावागावापर्यंत पोहोचवतोय, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं. तर माझी आपणा सर्व इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाला एवढीच विनंती आहे की या येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी कडवट हिंदुत्वाचा विचार नक्की करायला हवा. कडवट हिंदुत्व, मी पुन्हा सांगेन, कडवट हिंदुत्व याचा अर्थ तुम्हा माझ्या सगळ्यांच्या मनात असलेलं हिंदुत्व. आणि ते करण्यासाठी ही सर्व मंडळी, व्यासपीठावरील सर्व मंडळी ज्या पद्धतीने झटतायत, त्यांना सर्वांना येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. गणरायाच्या चरणी आपण सर्वजण स्वतःसाठी रोजच मागतो, परंतु माझी विनंती आहे की आपण येणाऱ्या या गणपतीच्या समोर आपण एकच मागणं करायला हवं की या महाराष्ट्राला एक खंबीर नेतृत्व, आणि ते खंबीर नेतृत्व महायुतीच्या माध्यमातून देण्यासाठी शक्ती देव, एवढीच प्रार्थना करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, धन्यवाद साहेब. तुमच्या या विचारानंतर इतकंच बोलेन की सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो. अर्थात संदीपदांच्या नेतृत्वामध्ये दिसत असलेला हाच तो संगतीचा परिणाम आहे. आणि तुमच्याच विचारानं आणि आपल्या विचारानं प्रेरित होऊन या ठिकाणी संदीपजींचं कार्य या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. आपलं पाठबळ असंच त्यांच्या पाठीशी खंबीर राहो अशी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करत आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळतोय. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण काही भजन क्षेत्रात, भजन सेवेमध्ये ज्यांनी एक नाविन्यपूर्ण महत्व दिलंय अशा काही निवडक मंडळींचा आपण सन्मान करतोय. आणि अर्थात एक नाव अर्थात सगळ्यांच्याच परिचयाचं आहे आणि विशेष सन्मान आपण त्यांचा करतोय, ते म्हणजे आपल्याच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र, ज्यांची भजन सम्राट अशी ओळख आहे. महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळ सिंधुदुर्गचे अध्यक्ष आहेत आणि नुकताच त्यांना कोकण रत्न हा पुरस्कार प्राप्त झालाय. असे सन्माननीय बुवा भालचंद्र केळुसकर, आपल्याला विनंती असेल की कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन आमचा हा आदरपूर्वक सन्मान स्वीकारायचा आहे. आणि ज्यांचं अलंकार पर्यंतचं पुढचं शिक्षण सुरू आहे आणि एक महिला म्हणून आपण त्यांना या कार्यक्रमामध्ये सन्मानित करतोय. सन्माननीय वीणा दळवी, आपल्याला विनंती आहे की आपण कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर भाव अंतरीचे हळवे हे शब्द कानावर पडल्यानंतर जो आवाज लगेच आपल्या डोळ्यासमोर येतो म्हणजेच आपल्या सावंतवाडीचा आवाज. दशावतारातून आपली हार्मोनियम वादनाची कला जोपासत आणि उत्कृष्ट बुवा सन्माननीय मयूरजी गवळे, आपल्याला विनंती आपण देखील सन्मानपूर्वक व्यासपीठावरून आपला सन्मान स्वीकारायचा आहे. राधाकृष्ण संगीत साधना विद्यालयाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडविणाऱ्या एक महिला गायिका म्हणून आपण सन्माननीय वीणा दळवी यांना सन्मानित करतो. आणि या सगळ्या दिग्गजांच्या पावलावर पाऊल ठेवून अगदी कमी वयामध्ये या भजन क्षेत्रामध्ये येणारी एक युवा गायिका म्हणून कुमारी चंद्र राऊळ, तिचं सुद्धा भाग्य म्हणावं लागेल की या सगळ्या ज्येष्ठांसमवेत
आपल्याला सन्मान स्वीकारायला मिळतोय। या ठिकाणी मयुरीची गवळी यांना सन्मानित केलं जातं आणि मनीष तांबोस केले जर उपस्थित असतील तर त्याने आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचे। या ठिकाणी जान्हवी रामचंद्र राऊळ जिनं मध्यमापर्यंतचं शिक्षण पूर्ण केले संगीतामध्ये आणि सध्या ती पुढचं शिक्षण घेते। तिच्या या पुढील कलात्मक वारशासाठी आम्ही शुभेच्छा देतो। यानंतर आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये प्राथमिक स्वरूपात सर्वप्रथम वाटप करतोय, कारण साहेबांचा पुढचा दौरा आहे आणि आपण जास्त वाटप घेऊ शकत नाही, त्यामुळे आपण अगदी घाईघाई पुढचं वाटप घेणार आहोत। रासाई शिवसाम्राज्य प्रतिष्ठान भजनी मंडळ मुळवणवाडी आंबोली, शिवसाम्राज्य प्रतिष्ठान भजनी मंडळ मुळवणवाडी आंबोली, बुवा महादेव गावडे त्यांचे जर भूतप्रमुख उपस्थित असतील तर त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आणि 5 मंडळी 5 ते 10 मंडळी जेवढी आपली उपस्थित असेल तेवढी मंडळी आपण व्यासपीठावर या आणि आपला सन्मान स्वीकारा। त्यानंतर कुंभपाळवाडी भजन मंडळ कोलगाव, कुंभपाळवाडी भजन मंडळ कोलगाव बुवा आहेत लक्ष्मण राऊळ, संघाचे प्रमुख, माफ करा जर बुवा नसतील तर संघ प्रमुख आहेत भजन मंडळाचे लक्ष्मण राऊळ। आपण स्टेजच्या उजव्या बाजूने स्टेजवरती यायचंय, ज्या ठिकाणी डायस आहे, ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या बाजूने स्टेजवरती या आणि डाव्या बाजूने आपण पुन्हा एक्झिट घ्यायचे। अगदी आपण शिस्तबद्ध पद्धतीने आपण हा वाटपाचा कार्यक्रम संपन्न करूया। कुंभपाळवाडी भजन मंडळ कोलगाव, त्यानंतर 3ऱ्या क्रमांकाला सालईवाडा भजनी मंडळ सावंतवाडी। कृपया ही प्रातिनिधिक वाटप आपण घेतोय याची नोंद घ्या, कारण सुरुवातीला जी मंडळ या ठिकाणी उपस्थित झाली त्या स्वरूपात आपण हे वाटप घेतोय क्रमवारीनं प्राथमिक स्वरूपात। एकूण 190 भजनी मंडळांना आपण भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं आणि संदीपदांच्या वतीनं या सेवेचा लाभ देणार आहोत। सालेवाडा भजनी मंडळ सावंतवाड, आपण पुढे यायला हरकत नाही, कारण आपल्या चव्हाण साहेबांचा पुढचा जो दौरा आहे त्याला उशीर होता कामा नये यासाठी थोडं सहकार्य करा। पखवाज, तबला जोडी आणि टाळ देऊन आपण मंडळाला सन्मानित करतोय। शिवसाम्राज्य प्रतिष्ठान भजनी मंडळ मुळवणवाडी आंबोली, प्रमुख आहेत महादेव गावडे। त्यानंतर कुंभपाळवाडी भजन मंडळ कोलगाव, प्रमुख आहेत लक्ष्मण राऊळ आणि त्यांच्या सर्व सदस्यांना विनंती। त्यानंतर सालेवाडा भजन मंडळ सावंतवाडी, कृपया 3ऱ्या क्रमांकाला आपण उपस्थित व्हायचं आहे। 4थ्या क्रमांकाला गवळदेव भजन मंडळ कारिवडे, या ठिकाणी कुंभपाळवाडी भजन मंडळ कोलगाव यांना आपण साहित्याचं वितरण करतो। त्यानंतर सालेवाडा भजनी मंडळ सावंतवाडी, सालेवाडा भजन मंडळ सावंतवाडी दत्तराम सावंत। त्यानंतर गवळदेव भजन मंडळ कारिवडे,
190 भजनी मंडळांना आपण हे साहित्य वितरित करणार आहोत आणि ते 190 भजनी मंडळांचे प्रतिनिधी या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहात. त्यामुळे आपण कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत हे सामान पोहोचवतोय त्याचं सगळं आमच्याकडनं संयोजन आता सुरू झालंय. पण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात वितरण होते म्हणजे आमचं काय असा प्रश्न अजिबात मनात ठेवू नका, कारण प्रत्येकापर्यंत ते साहित्य पोहोचणार आहे आणि त्याला आम्ही बांधील आहोत. धन्यवाद साहेब. आपले चव्हाणसाहेब पुढच्या दौऱ्यासाठी मार्गस्थ होते. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी सावंतवाडी कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी आणि आजच्या कार्यक्रमाच्या सर्व वारकरी मंडळींकडनं मी साहेबांना धन्यवाद व्यक्त करतोय. त्यामध्ये पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत आणि विधानसभा अध्यक्ष राजनजी तेली, त्याचबरोबर इतर सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी आजच्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टी आणि संदीप दादांच्या वतीनं आभार व्यक्त करतोय. आणि आपण राष्ट्रगीतानं आजच्या या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. त्यानंतर आपण वितरणाचा कार्यक्रम पुढे सुरू राहणार आहे. फक्त थोडा औपचारिकरित्या आपण कार्यक्रमामध्ये बदल करतोय. राष्ट्रगीत कृपया ध्वनी संयोजकांनी राष्ट्रगीत YouTube वरती घेऊन ठेवा. हॅलो, आपण राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता करतोय औपचारिकरित्या. परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. धन्यवाद. या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा अस्वस्थ होण्याची विनंती.
हॅलो कृपया कोणी जायचं नाहीये, वितरण बाकी आहे. फक्त आपण औपचारिकरित्या कार्यक्रमाचा समारोप केलेला आहे.
दोडामार्ग मोरले. श्रीदेव हनुमंत भजन मंडळ फुकेरी दोडामार्ग.
श्रीदेव मूळपुरुष प्रासादिक भजन मंडळ ओटवणे, श्रीदेव रवळनाथ पावनाई भजन मंडळ चराठा, श्री हेळेकर महापुरुष भजन मंडळ माझगाव, हेळेकर प्रासादिक भजन मंडळ माझगाव, 12-5 भजन मंडळ सोनुर्ली, श्रीदेव माधववस भजन मंडळ सरमळे, कृपया आपल्याला स्नेहभोजनचं दिलं जात आहे, कृपया हॉलमध्ये अस्वस्थ होऊ नये ही या ठिकाणी पालिकेच्या वतीनं आपल्याला विनंती आहे, पालिका प्रशासनाच्या वतीनं. कारण सभागृहाच्या स्वच्छतेकडे पाहताना पालिकेच्या सूचनेनुसार सभागृहामध्ये कुठलेही खाद्यपदार्थ आणण्यासाठी परवानगी नाही आहे, त्यामुळे कृपया सगळ्यांना सहकार्य करण्याची विनंती. शिवसाम्राज्य प्रतिष्ठान आंबोली मुळवणवाडी, श्रीदेव माधववस भजन मंडळ सरमळे, श्रीदेव माधववस भजन मंडळ सरमळे, रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ तळवडे कुंभारवाडी, भगवती प्रासादिक भवानी प्रासादिक भजन मंडळ तळवडे, वक्रतुंड प्रासादिक भजन मंडळ कुंभारगाव, श्री महालक्ष्मी भजन मंडळ मांजरेकरवाडी तळवडे, श्रीदेवी सातेरी कला क्रीडा भजनी मंडळ निरवडे कोनापाल, कुळकर भजन मंडळ देऊळवाडी निरवडे, श्री सिद्धिविनायक भजन मंडळ पोरकर प्रासादिक भजन मंडळ तळवडे, पाटेकर प्रासादिक भजन मंडळ तळवडे, श्रीदेव माधववस भजन मंडळ सरमळे, जोशीवाडी प्रासादिक भजन मंडळ तळवडे, सिंह गर्जना कला क्रीडा मंडळ बांदा, श्रीदेवी राष्ट्रोळी प्रासादिक भजन मंडळ नेतर्डे, श्रीदेवी राष्ट्रोळी प्रासादिक भजन मंडळ नेतर्डे, माऊली स्थापेश्वर मोईजरवाडी डेगवे, माऊली भजन मंडळ असनीये, श्रीदेवी माऊली भजन मंडळ तांबोळी, श्रीदेवी माऊली भजन मंडळ डोंगरपाल, श्रीदेवी माऊली भजन मंडळ डोंगरपाल, दत्तात्रय कला क्रीडा मंडळ सातोसे, काजुरवा प्रासादिक भजन मंडळ कवठणी, गुरुकृपा प्रासादिक भजन मंडळ तळवणे, श्री डाळकर प्रासादिक भजन मंडळ तळवणे,
तुमच्या मंडळापर्यंत घरापर्यंत ते साहित्य अगदी शिस्तबद्ध पद्धती वितरित केलं जाईल. बघा फक्त फॉर्म देताना इतकी तारांबळ उडाली, जर साहित्य आम्ही वितरित केलं असतं आयत्या वेळेचा हा सगळा निर्णय. कारण काय माहितीये की सगळ्यांना समान न्याय देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण प्रत्येक जण वेळ देतो उपस्थित आहे. एकाला मिळालं दुसऱ्याला मिळालं नाही असं व्हायला नको. एक वेळ फॉर्म जर तुम्हाला नाही मिळाला आम्ही समजून घेऊ शकतो, त्याची व्यवस्था आम्ही डायरेक्ट करू. कारण तुम्हाला आमचा फोन गेला, 190 मंडळांना वितरण होणारच आहे. फॉर्म नाही मिळाला काळजी करू नका. फक्त तुम्हाला काल जो कॉल आला, आमचा फोन आला, तो तुमचा सिलेक्शनचा फॉर्म आहे. एवढी खबरदारी बाळगा. एकमेकांमध्ये गैरसमज पसरू नका किंवा गैरसमज करून घेऊ नका. 190 मंडळांना आम्ही वितरण करणार आहोत. जर कोणामध्ये शंका असेल इथं मी उभा आहे, माझ्यापर्यंत या. शंकेचं निरसन माझ्या माध्यमातून मी तुमचं करेन. धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट की जे फॉर्म वितरित झाले, जी नावं मी तुमच्या समोर वाचली, त्याच्या व्यतिरिक्त आयत्या वेळी सगळे सही त्याच्यावर करण्याचं काम सुरू आहे. सही झाल्यानंतर उर्वरित इतरही फॉर्मचं आम्ही वितरण करणार आहोत. म्हणजे आपलं नाव इथं नाही आलंय, तुम्हाला कॉल आलाय हे सगळ्यात महत्वाचं आहे. इथं लगेचच फॉर्म येतील, त्यावेळी आम्ही नावे वाचतो. थोडं सहकार्य करा. लांबच्या मंडळींना आम्ही दोडामार्ग वगैरे जास्तीत जास्त फॉर्म पाठवले, बाकीचे फॉर्म आम्ही लगेचच घेतो.